होमगार्ड संघटनेमध्ये काम करतो. होमगार्डची परिस्थिती आहे महाराष्ट्रातली अशी आहे की 50,000 लोक होमगार्डमध्ये काम करतात. त्यांची उपजीविका अशी आहे की त्यांना कंपल्सरी काम नाही, आणि कंपल्सरी काम नसल्यामुळं त्यांची त्यांनी उपजीविका कशी करावी. सरकारने यांना बंदोबस्त आला की 8 दिवस बोलून घ्यायचं, 8 दिवस कर्तव्य संपलं की त्यांनी पुन्हा घरी यायचं. आम्हाला दळसाहेब म्हणून नोकरी करता येईना, आणि शेतकरी म्हणून बी नोकरी करता येणार होमगार्ड संघटनेमध्ये. आणि असं होतंय की आम्हाला जेवढे दिवस भरते तेवढ्या दिवसाचं मानधन मिळतंय. मग धड आम्हाला या होमगार्डमध्ये नोकरी करतो ह्या विषयावर धड आम्हाला मुलीचं लग्न करता येईना, धड त्या विषयावर धड आम्हाला मुलीच्या सुपारीपुरते पैसे मिळणार. मग आम्ही करावं तरी कसं? इलेक्शन आलं की आम्हाला वरून दबाव येतोय, तुम्ही जर नाही इलेक्शन बंदोबस्तला गेले तर तुम्हाला कामावून काढून टाकण्यात येईल. हा माझा वैयक्तिक प्रश्न नाही, या सरकारने अशी सरकारला माझी अशी विनंती आहे, आणि सरकारने अशी एक मान्यता मान्य करावी की महाराष्ट्रामध्ये 50,000 होमगार्ड आहेत, आणि 50,000 होमगार्ड सरकारचं काम करणारे आहेत. 50,000 होमगार्डच्या माग एका घराघरी 20-20 मतदार आहेत. आणि जो आमचं काम चांगलं करीन त्याला आम्ही पाठिंबा देऊन त्याचंही काम आम्ही चांगलं करू अशी माझी आस्था आहे. आणि आस्था असून बोलायचा निर्णय असा आहे की सरकारने आम्हाला कुठंतरी चांगली जागा द्यावी, किंवा आमचं कुठंतरी आम्ही सरकारचं नाव घेऊ की या सरकारने आमचं चांगलं केलं. म्हणून माझी कळकळीची विनंती की होमगार्ड संघटनेकरता सरकारने चांगलं काम करावं, यांना कायमस्वरूपी करून घ्यावं. कायमस्वरूपी नाही करून घेतलं तर यांना कमीत कमी 10 महिन्याचं होईना कामकाज द्यावं. 10 महिने कामकाज मिळालं तर आम्हाला निदान 10 महिने ड्रेस लावायला मजा येईल, पण 4 दिवस ड्रेस लावायचा आणि 5व्या दिवशी ड्रेस उतरायचा. ड्रेस उतरल्यानंतर धड बायको बी साहेब म्हणाना, आणि पब्लिक मधले बी आम्हाला साहेब म्हणणार. त्याच्यामुळे आमचं पब्लिक मधलं लोकेशन कमी होतंय, पब्लिक मधलं लोकेशन कमी होतंय, आणि लोकेशन कमी झाल्यामुळे आम्हाला थोडा अपमानास्पद लोकांचं बोलणं ऐकावं लागतंय की 4 दिवस चालले आता सर्व्हिसला, 5व्या दिवशी आता तुम्ही सर्व्हिसहून रिटायरमेंट होणार. मग आम्ही कसं जगायचं? ना पेन्शन, ना विमा, नाही आम्हाला महिन्याला ड्युटी संपल्याच्या नंतर 5,000-4,000 असं मानधन मिळतंय, असं बी काही नाही. मग होमगार्डच्या लोकांनी कसं करायचं? सरकारला माझी एकच विनंती आहे, काही नाही केलं ते आमच्या रोजीरोटीचा प्रश्न तरी तुम्ही महिन्याला आम्हाला 10,000-5,000 असं मानधन दिलं तरी आम्हाला त्या कपड्याला इस्त्री करून टाकाटक बुट हे करून तुमच्या संघटनेमध्ये राहता येईल. पोलीस कर्मचारी बी आम्हाला चांगली साथ देतात, त्यांचा बी बिचाऱ्यांचा काय दोष नाही, ते काय करू शकतात. आल्याच्या नंतर आम्हाला सांभाळून घेतात, आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करतो. त्याच्याबद्दल पोलीस कर्मचाऱ्यांचं बी पेसाई साहेबाचं मी मनपूर्वक धन्यवाद त्यांना देतो आणि त्यांचे आभार मानतो. फक्त माझी सरकारला एकच विनंती आहे, मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो यांनी आमचा प्रश्न चांगल्या पद्धतीचा मार्गी लावावा. आणि आम्हाला मधीच माणसं असे मिळतात मोर्चा आज्यात मैदानावर काढतात, आणि एक दिवस आम्ही नोकर जायचं इथून मोर्चामध्ये आलं ते म्हणते तुमचं काम झालं, आणि कोणताच माणूस आमचं काम करीना याच्याबद्दल आमच्या मनाला खंत वाटते. सरकारने एकच निर्णय द्यावा की ह्या लोकांना एकतर काहीतरी काम द्यावा, नाही काम द्याल्यात आलं तर सरकारची ही संघटना बरखास्त करून टाकावा, ठेवायची तरी कशाला. सगळ्या होमगार्ड संघटनेचा हा प्रस्ताव आहे, आणि माझी विनंती आहे की चांगलं काम केलं तर चांगलंच होतं, आणि वाईट काम केलं तर वाईटच निष्पन्न होतं. याच्यामध्ये सरकारने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा याचं काम चांगलं करावं. देवेंद्र फडणवीसनी सांगितलं होतं तुम्हाला 11 महिने आम्ही सेवेत काम देऊ. आम्हाला पहिल्या आयुष्यातले फक्त 2 महिने काम मिळालं, त्याच्यानंतर जी आमची परिस्थिती आहे ती आहे. आम्ही 30-35 वर्षी सेवेत काम करतो, पण आम्हाला या सेवेचा कुठलाच फायदा नाही. त्याच्यामुळे आमचे सगळे होमगार्ड संघटनेचे 50,000 लोक त्याच्यामध्ये नाराज आहेत. काय करावं? हे म्हणजे काहीच आम्हाला प्रपंच ह्या होमगार्डचे जेव करता येत नाही. मग असं काय आमच्या संघटनेने पाप केलंय की यांना असे दिवस माडावर जाईपर्यंत मरण्यापर्यंत असेच घालवायचे गव्हर्नमेंटला? असे मी एवढं बोलून थांबतो.